खय बसलं? अरे माहिती आहे मी माझ्याच घरात बसतलं का दुसऱ्यांच्या घरात बसतलं हा काय ना गुडघ्या? माझा तुझा विचार काय बरं नाही. तुमच्या डोळ्यात त्याच्यात घेता रे हा का आणि मी काय त्या बघू तुम्ही विचार पडाल असं नाही रे, तुझ्या भल्याच आम्ही सांगू होतो. माझ्या वाल्याचं तुम्ही काय सांगताला तो सांगताला ऐकान दे गेली. हा बोल असं नाही हा बघ, मगाशी ना संध्याकाळी तुझ्या माणसाच्या घराखाली तू मुंबई का गाडी घेऊन गुटमाळा होतो माहिती का? कोण तू अरे कोण तो रे तो? तो तावडे घरांकडे गेला तो. हा तावडा करावले तू कोणतरी मुंबई काय लिहिला माहिती असा का? भारी दिसता. हर्षद ना हा हर्ष. भारी दिसता. माझी सेटिंग बिघडव गेलो आता असं नाही बघ, आम्ही चलतो आता. तसे आता 8 वाजले गेलं. हा येवा येवा हा काळजी घे. बघताय ना. माझी सेटिंग बिघडव ते माहिती त्याच्या घरात कर, आमच्या घरात जाऊ. असा याचा मग आता उद्या बघूचाच लागताला माझ्या माणसाच्या पाठशीत नुसतं घुटमाळत राहतं बघते उद्या काय मला पत्र घेतलं ना तो विडबे कसं चाललो हा धंदो तुमचं? काय पाऊस पडता मंदी ना. बंदी हो आहे कसलंच पावसाचा आहे काय झालं? अरे काय नाही आताच जेवलो, वॉकला चाललो होतो. वाकला झाला होता. हा काय रे? अरे तुका तळवडेकरांनी सांगितलं नाही ना. काय ते? अरे असा रात्रीचा फिरणं बरा ना या थैला थय घुसमाटलं. आपल्या अंधश्रद्धेवर ना मी बघलास त्यांका काय सांगू अरक्या हेंका ना मुंबईकरांका ना एक दिवस दणको दाखवगोच आजकालची मुलं अशी असते. अशीच असतं. मी भिया नाही ना म्हणजे हे कोण मुंबईत का असला चालला नाही वाटत मला तो भिया ना असं नाही. खूप दिवसांनी इलो प्राईड मालवणीक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सब सब काय माका जमना नाही. तुम्ही घंटा मारू विसरा नको. ह्यो व्हिडिओ सगळ्यांका दाखवू विसरा नको. ए बाबा तो कोयतो खाली ठेव. होय ठेवतोय. मी नारळ काढू दिलं.